साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। कोकण रेल्वे मार्गावर रविवारी मध्यरात्रीपासून मान्सून टाइम टेबल लागू होत आहे। यामुळे सोमवारपासून या मार्गावर धावणाऱ्या रेल्वे नियमित वेळेपेक्षा काही आधी तर काही उशिराने धावते। यामुळे प्रवाशांनी या बदललेल्या वेळा लक्षात घेऊन स्थानकावर पोहोचावं असं आवाहन रेल्वे प्रशासनाने केलंय। कोकण रेल्वेकडून महत्त्वाची सूचना जारी करण्यात आली आहे। कोकण रेल्वेचे पावसाळी वेळापत्रक आज 15 जून पासून बदललेले आहे। कारण आपण बघतोय की कोकण रेल्वेच्या ज्या गाड्या आहेत धावणाऱ्या, म्हणजे ज्या इथून मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या आहेत, त्यामध्ये मंगला आहे, सावंतवाडी, दिवा, मांडवी एक्सप्रेस आहे, जनशताब्दी एक्सप्रेस, या गाड्यांना प्रामुख्याने जास्त जे कोकणवासी मुंबईला जातात ती गाडीचा जो वेळ आहे तो 14:50 दुपारी 2:50 आहे। जो पहिला वेळ होता तो 4:30-5च्या दरम्यान वेळ होता, तो आता दुपारचा वेळ झालेला आहे। तशाच पद्धतीने बघायला गेलं तर तुतारी एक्सप्रेस आहे, तुतारीचा जो वेळ आहे तो संध्याकाळी 18:46 आहे, म्हणजे 6:45 6:45 टायमिंग आहे। त्यानंतर बघायला गेलं तर एकंदरीत ज्या अन्य कोकण कन्या एक्सप्रेस आहे ती देखील 20:24 म्हणजे 8:24 आहे, 8:30 म्हणजे 8:20च्या दरम्यान आहे। अशाच पद्धतीच्या गाड्या आहेत, काही लवकर देखील आहेत। मांडवी एक्सप्रेस आहे ती सकाळी 11 वाजताची आहे, मुंबईकडे जाणार आहे। तशाच येणाऱ्या गाड्यांचे देखील वेळ आहे त्याच्यामध्ये देखील पुढेपाठी वेळ झालेला आहे। त्यामुळे आजपासून जो प्रवास करणार आहे, जो प्रवास करणारे प्रवासी आहेत, कोकण रेल्वेने प्रवास करणारे प्रवासी, त्यांनी रेल्वेची जी वेळापत्रक आहे ते जाणून घ्यावं, रेल्वेचे जे टाइम टेबल आहे ते बघावं आणि नंतरच प्रवास करावा। कारण नंतर मग आपली धावपळ होते, गाडी निघून जाण्याची शक्यता आहे। कारण बऱ्याच अंशी बघितलं तर ह्या कणकवली रेल्वे स्थानकात जनशताब्दी एक्सप्रेस ही पहिल्या वेळेची जी वेळ होती ती 4:30ची होती आणि त्या दरम्यान जर आता जी वेळ आहे ती 2:40 आहे। त्यामुळे जर समजा आपण उशिरा आलो तर आपली गाडी चुकू शकते आणि सुटू शकते। त्यामुळे कुठे ना कुठेतरी प्रवाशांनी ही बाब लक्षात घेणं गरजेचं आहे। आजपासून पावसाळी वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, त्यामुळे आपली ट्रेन सुटू नये, चुकू नये यासाठी रेल्वेचं वेळापत्रक बघूनच प्रवास करणं गरजेचं आहे। त्यामुळे साहिल भैबावकरसह उमेश बुचडे, कोकण लाईव्ह, कणकवली।